मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कवरीवर तुमचं स्वागत आहे. आणि मी एका अशा जंगलामध्ये उभा राहिलेलो आहे की ज्या जंगलातला एक भन्नाट व्हिडिओ मला तुमच्यासाठी आणायचा आहे. आणि मराठी डिस्कवरीनं जवळजवळ 70,000 सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहेत. 30,000 सबस्क्रायबरची गरज आहे. 1,00,000 सबस्क्रायबरचं हे जे काही मिशन आहे ते लवकरच पूर्ण होत आहे. तत्पूर्वी मित्रांनो, मराठी डिस्कवरीवर बरेच दिवस काही व्हिडिओ नव्हते. अर्थात हे व्हिडिओ काही सामाजिक विषयावरचे नाही आहेत, तर सेव्ह द नेचर या स्वरूपाचे हे सगळे व्हिडिओ असतात. मित्रांनो, हे सगळं व्हिडिओ करत असताना मला एक तुम्हाला अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की जंगल हे आपल्यासाठी नवं असतं किंवा जंगल आपलं कधी नसतं, आपण जंगलाचे असतो. आणि मग जेव्हा तुम्ही जंगलामध्ये हे जंगल माझं आहे म्हणून जाताना, तेव्हा जंगल तुम्हाला खूप काही दाखवून जातं. जंगलातले बरेच प्राणी ना असे वेगवेगळ्या हंगामानुसार मायग्रेट होत असतात, स्थलांतरित होत असतात. आणि त्यामुळे त्यांचं शूटिंग करणं हे फार अवघड काम आहे, जिकरीचं काम आहे. मग आम्ही काय करतो, तर त्या प्राण्यांचे असे पगमार्क शोधतो आणि ते पगमार्क शोधून किंवा त्याचे कॉरिडॉर शोधायचे, त्याचे माग शोधायचे आणि त्या मागाच्या पाठोपाठ त्याच्यावर लक्ष ठेवून मग ते शूटिंग करायचं. म्हणजे हे खूप लेंदी प्रोसेस आहे. अर्थात हे जर नाही झालं तर कधी कधी काय करतो की हा माझ्याकडं मल्टी टायरचा एक सुंदर असा ट्रॅप कॅमेरा आहे. हा ट्रॅप कॅमेरा त्याच्या मागावर आम्ही कधी कधी लावतो, जे प्राणी येतात कधी कधी. आणि हा खाजगी आहे आणि हा खाजगी जंगलातच आम्ही त्याचा वापर करतो. तर हे सगळे कॅमेरे आम्ही त्या एरियामध्ये लावतो आणि या कॅमेऱ्यामध्ये जे काही प्राणी ट्रॅप होतात, ते ट्रॅप झालेले प्राणी, काही शूटिंग झालेले प्राणी मी तुम्हाला आपल्या या सगळ्या मराठी डिस्कवरीच्या व्हिडिओवर दाखवतो. कधी कधी लाईव्ह एखादा शोही दाखवतो. तुम्ही मध्ये बघितलेला आहात, त्याच्यासाठी मिलियन व्ह्युअर्स आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे मराठी डिस्कवरीसाठी. तर हे सगळे कष्टाचे काम आहेत आणि ही सगळी कष्टाची कामं वेळात वेळ देऊन आम्ही करत असतो आणि तुमच्यासाठी निसर्ग साक्षरता म्हणून हे घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजही मी तुम्हाला ते प्राणी कसे शूटिंग केले जातात आणि हा ट्रॅप कॅमेरा नेमकं काय काम करतो, आज याच ओढ्यातून मी वर जाणार आहे आणि त्या ओढ्यातून नक्की पानवट्यावर हा कॅमेरा लावणार आहे. आणि मी तुम्हाला उद्या किंवा परवा असे 2-3 दिवसानंतर जे काही मला सापडेल ते मी नक्की याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि या माझ्या या चॅनलवर बरेच काही व्हिडिओ आहेत, तर ते व्हिडिओ नक्की तुम्ही पाहायला विसरू नका. आणि हे सगळं लावल्यानंतर हा जो एरिया आहे रॉयल कॅम्पिंग क्लबचा, त्या रॉयल कॅम्पिंग क्लबमध्ये सुद्धा तुम्ही येणार असाल तर किंवा त्या रॉयल कॅम्पिंग क्लबची राहण्याची सोय नेमकी कशी आहे, कॉटेजेस कशा आहेत, ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवतोय ट्रॅप कॅमेरा लावल्यानंतर. तर तेही तुम्ही बघणार आहात. आणि ज्यांना इथं माझ्यापर्यंत पोहोचायचं आहे, रॉयल कॅम्पिंग क्लबचा भाग व्हायचं आहे, त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये मी एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय आणि तुम्ही माझ्याबरोबर फिरू शकताय. चला तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत ट्रॅप कॅमेरा लावल्यानंतर नेमकं कोणकोणते प्राणी आपल्याला दिसणार आहेत. मित्रांनो, इथं हा आहे पानवटा थोडासा. वरही पाणी आहे, इथंही पाणी आहे. म्हणजे बऱ्याचदा सगळे प्राणी ना या पानवट्यावर जाता जाता पाणी पितील. वर आहे, वरही पाणी पितील. पण जरी वर पाणी पिण्यासाठी आले तर ते पुन्हा इथून हा जो पार्क दिसतोय ना असा, हा इकडच्या रूटला जाणार आहे आणि इथूनही वर जाणार आहे. तर आपण या इथं प्राणी जाण्याची संख्या फार कमी आहे. साधारणपणे या इथं या ठिकाणी आपण हा कॅमेरा लावणार आहोत. तर हा कॅमेरा कसा लावतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा सुंदर याचा कॅमोफ्लॉज बघा, ह्या लक्षात नाही येत. आणि हे जे बघितलं तुम्ही, हे त्याची स्क्रीन आहे छोटीशी, हे मी छोटी छोटी तुम्हाला दाखवतो फारसं. हे त्याची स्क्रीन आहे, आता ऑफ आहे हा कॅमेरा. मी याला एमवर घेतो. हा एमवर मी घेतलेला आहे कॅमेरा. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला दिसेल स्क्रीनमध्ये, हे जे काय आहे
पाठीमागं कसं जे दिसतं या इथून दिसतं आणि हे सगळे इन्फ्रारेड किरणाचे छोटे छोटे बल्बज आहेत आणि हे किमान 10 मीटर आवरेजनं ते रात्रभर म्हणजे चालू झाल्यानंतर काम करतात आणि हे किरण कट झाले की तिथं शूटिंग ऑटोमॅटिक सुरुवात होतं. तर हे नक्की मी काय करणार आहे, इथं हा कॅमेरा लावणार आहे, या याच्यामध्ये मी आता दिसतो आहे पहा, हा मी इथं लावतो टार्गेट फिक्स करून. ऑफ करतो मी कॅमेरा. मित्रांनो, या स्क्रीनवर समोरचं मी टार्गेट आता फिक्स केलं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला याच्यामध्ये जे काही शूट होणार आहे ते मी तुम्हाला उद्या दाखवतो आहे, किंवा हे प्राणी 2-3 दिवसानंतर सापडले तर मी तुम्हाला स्क्रीनवर, मोठ्या स्क्रीनवर कसं कसं ट्रॅप होतात ते तुम्हाला दाखवणार आहे, काय काय ट्रॅप होतं ते दाखवणार आहे. असा हा इथं मी हा ट्रॅप कॅमेरा लावलेला आहे. आता याच्यामध्ये काय काय दिसणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण रॉयल कॅम्पिंग क्लबचं एक कॉटेज आहे ते कॉटेज कसं नेमकं आहे तो याच्यामध्ये काय सापडेपर्यंत ते आपण बघूया. तर मित्रांनो, रॉयल कॅम्पिंग क्लबच्या या कॅम्पसमध्ये मी आता आहे आणि जिथं आपण ट्रॅप कॅमेरा लावलेला आहे तो कॅमेरा आणि त्या कॅमेरामध्ये सापडलेले वन्यजीव पाहण्याच्या आधी नेमकं रॉयल कॅम्पिंग क्लबच्या या कॅम्प साईडमध्ये काय काय नेमकं आहे. आता हा एक गजिबो आहे, इथं तुम्ही शांतपणे एकांतामध्ये बसू शकताय आणि या गजिबोनंतर हे जे तुम्हाला समोर दिसत आहे ना सुंदर अशी ही फुलं आणि ही कॉटेज आहे, हे वरून तिचा जो लुक आहे तो निसर्गाला योग्य असा पर्यावरणपूरक असा हा लुक आहे. वर तांबीट नावाचं हे गवत आणि त्याच्या बाजूला हे सुंदर अशी हिरवळ, अशा पद्धतीनं आपण या कॉटेजच्या आत जातो आहे. इथं हा लुक जर तुम्ही बघितलात आतून अगदी VIP लुक आहे आणि आता आपण सरळ जाणार आहोत कॉटेजच्या आत. वाव, हे पा, हे जर तुम्ही बघितलात तर ही आहे झोपण्याची अगदी सुंदर व्यवस्था. आणि याला 28 संडास बाथरूम ही आहे, तर आपण लाईट लावू थोडा. अच्छा, ही अशी सुंदर व्यवस्था केलेली दिसते आपल्याला, लाईटचीही सुंदर व्यवस्था आहे आणि वर जर बघितलं तर हे वुडन लुक देण्यासाठी हा सगळा व्यवस्थितरित्या केलेला हे काम आहे. आत हे संडास बाथरूम गीझर, हे तुम्ही अतिशय हे सगळं वुडन सिस्टम असणार, स्वच्छ असं हे संडास बाथरूम आहे. म्हणजे हे 28 असं संडास बाथरूम आहे, हे झोपण्याची व्यवस्था आपल्यासाठी अशी आहे या कॉटेजमध्ये अशी सुंदर. आणि या कॉटेजमधून तुम्ही चक्क बाहेर येता तेव्हा तुम्हाला हा जो लुक दिसतो आहे तो जंगलातलाच लुक दिसतो आहे, म्हणजे ही कॉटेज किंवा हा रॉयल कॅम्पिंग क्लब हे जंगलामध्येच आहे, जंगलाच्या मध्यभागी असल्यामुळं तुम्हाला हा लुक. आणि मग आत्ताच्या व्हिडिओमध्ये हे या कॉटेजबाबतची मी तुम्हाला ही माहिती देतोय. प्रायव्हसी अतिशय सुंदर आहे, इथं एकदा एक फॅमिली आल्यानंतर त्याला दुसऱ्या फॅमिलीला अलाउड केलं जात नाही. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या कॉटेजबाबत अधिक माहिती घेणार आहोत, कारण तोपर्यंत आपण मधल्या भागामध्ये ह्या गोष्टी सगळ्या बघणार आहोत. त्याच्यासाठीचा जो काही बुकिंगचा तुम्हाला नंबर आहे तो मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि तो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर बघून तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकताय, बुकिंग करू शकताय आणि तुम्ही ही या रॉयल कॅम्पिंग क्लबमध्ये जंगल फिरण्यासाठी येऊ शकताय. याच कॉटेजच्या समोर हे एक थोडंसं वेगवेगळ्या फुलांचं, कमळाची फुलं आहेत, आत फिश आहेत आणि मग त्याच्यातून हे पॉन्ड ही इथं केलेलं आहे. इथं आता मी ह्या गजिबोवर बसतो आहे, ह्या गजिबोवर बसून
शूटिंग करतो आहे, आणि मी ही कॉटेज तुम्हाला गजबेवरून दाखवतो। ही बघा किती सुंदर कॉटेज दिसते ही। बाहेरून हा जो लुक आहे मी जो तुम्हाला आत दाखवला आहे तो लुक बघ पहा, आणि हा इथून आतलाही लुक पहा। सभोवतालचा लुक किती सुंदर शांत असं हे निसर्गरम्य वातावरण आहे। तर मित्रांनो, ट्रॅप कॅमेरा आपण 2 दिवसापूर्वी लावला होता, त्याच्यानंतर रॉयल कॅम्पिंग क्लबच्या कॉटेजच्या संदर्भातली अधिक माहिती आपण पाहिली होती, आणि आता 2 दिवसानंतर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत की ज्या ठिकाणी आपण ट्रॅप कॅमेरा लावलेला आहे त्या कॅमेरामध्ये नेमकं काय सापडलेलं आहे, कोणकोणते प्राणी दिसत आहेत ते जरा आपण बघणार आहोत। आता जंगल फिरता फिरता ही वेळ आहे तिथं जाण्याची, आपण तिथं थोडंसं जाऊन बघूया। याच्यामध्ये एक सांबर आणि गहू गव्याचे काही पिलंसुद्धा इथं त्यांचे छोटे पाय उठलेले आहेत। इथं पिलाचे पाय छोटे उठलेत आणि सांबराचा एक पाय मला दिसतोय, बाकी बहुतांश सगळे गव्यांचेच पाय दिसत आहेत। तर प्रत्यक्ष आता आत काय आहे ते बघूया। चेक करतो काय नेमकं आहे त्याच्यामध्ये। ओह, सांबर एक आहे। मित्रांनो, हे तुम्हाला दिसते का पहा, बघितलं हे सांबर एक त्याच्यामध्ये दिसलंय। अरे सगळं मी पहिल्यांदा हे लॅपटॉपवर घेतो, आणि लॅपटॉपवर घेतल्यानंतर स्क्रीनवर डायरेक्टही तुम्हाला हे बघायला मिळेल की नेमकं काय काय आहे। मला हे सगळं इथंच करून जायचं आहे कारण मला पुन्हा कॅमेरा इथं लावायचा आहे। तर मित्रांनो, हे पहिला मी बंद करतो। लॅपटॉप घेतो। तर मित्रांनो, हे मी कॅमेऱ्यातून घेतलेलं आहे। आता आपण नेमकं मोठ्या पद्धतीनं एव हे सांबर आपल्याला दिसलंय। त्याच्यानंतर म्हणजे आता ह्या वासरावर आपण थोडंसं फोकस करू। आता हे बघा, हा इथं वास घेत आहे हे असं। याला आता ते इतकं सेन्स सुंदर आहे जंगली जनावरांना की त्याला इन्फ्रारेड किरणाचा सुद्धा थोडंसं असं वेगळंपण जाणवलं आहे जंगलातलं। अरे वा, यानं रंबलिंगची भाषा वापरली आहे। वा, आवाज आला ना तुम्हाला? ही मादी पाठोपाठ आलेली आहे, तिची आई आलेली आहे। हे असं तिनंही तिथं स्मेल घेतलेला आहे बघा, अगदी कॅमेऱ्याच्या समोरून गेलेले आहे। म्हणजे ज्या दिशेला ते वासरू गेले, वासरू अगदी गेले पुढं आणि मग ती पुढं गेलेली आहे। आणखीन काय दिसतंय का बघूया पाठीमागून। तर हा सांबराचं सुद्धा पुढची प्रोसेस काय झाली तेही बघूया आपण। हा नर आहे, नर सांबर। तो तिथंच पाणी प्याला समोर, म्हणजे ह्या इथं पाणी प्याला। हा इथं जी दिसते ना, हा जो पार्ट दिसतोय हा इथं, तिथं तो पाणी प्याला।
मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला ना नक्की तुम्हाला? तर मराठी डिस्कवरीवर असे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जर सबस्क्राईब केलात तर नक्की पहिली लिंक तुमच्यापर्यंत जाऊन पोहोचेल आणि इतरही काही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर हा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा आणि चला तर बघूया मग पुढचा कोणता भन्नाट व्हिडिओ येतोय डिस्कवरीवर. तोपर्यंत धन्यवाद.